नमस्कार, स्वप्नील.ट्यूटरमध्ये मी श्वेता तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ समजत असतील तर माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर आज आपण होम टॅबमधला एडिटिंग ब्लॉक बघणार आहोत. एडिटिंग ब्लॉकमधला आपण ऑटोसम बघूयात. ठीक आहे, तर ते ऑटोसम आपण बघणार आहोत. तर बघा, मी इथे एक टेबल ऑलरेडी बनवून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला सम, ॲव्हरेज, काउंट नंबर, मॅक्झिमम, मिनिमम आणि मोर फंक्शन्स असे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तर आपण आता एका सेलवर मी क्लिक केलं आहे इथे, आणि इथे मला सम घ्यायची आहे. तर मी ऑटो समवर जेव्हा क्लिक करेल तर मला इथे पूर्ण याची सम इथे अवेलेबल होऊन जाईल. हे बघा, माझी सम इथे आलेली आहे. तर आपण जे फॉर्म्युला वापरून करतो ना, तर इथे शॉर्टकट्स आपण यूज करू शकतो. ऑटो समचा यूज करून आपण इथे सम डायरेक्टली एंटर करू शकतो. तिथे आपण फॉर्म्युला पण वापरू शकतो किंवा आपण डायरेक्टली इथून करू शकतो. त्यानंतर ह्याला आपण एकदा अंडू करून घेऊयात. त्यानंतर परत नेक्स्ट ऑप्शन आहे ॲव्हरेज. तर ॲव्हरेज काढायसाठी आपण फॉर्म्युला यूज करतो, पण फॉर्म्युलाशिवाय पण आपल्याला शॉर्टकट इथे दिलेला आहे ॲव्हरेज कसं काढायचं ते. तर बघा, इथे मी हे डिलीट करते आणि इथे आपण ॲव्हरेज काढूयात. तर बघा, इथे सेलवर क्लिक केल्यानंतर ह्या ॲरोवर क्लिक करून आपण ॲव्हरेजवर क्लिक करूयात. तर बघा, इथे माझं पूर्ण सिलेक्ट झालेलं आहे इथे. तर इथे माझं टोटलसुद्धा सिलेक्ट झालेलं आहे, त्यामुळे म्हणजे ॲव्हरेज इथे जास्त येत आहे. तर आपण एकदा ह्याला अंडू करून घेऊयात. त्यानंतर बघा, परत एकदा मी इथे क्लिक करते. टोटलचा ब्लॉक आपल्याला घ्यायचा नाही ह्यावेळी. क्लिक केल्यानंतर त्याला डिलीट करते आणि परत एकदा आपण ॲव्हरेज काढून बघूयात. बघा, इथे क्लिक केल्यानंतर ॲव्हरेजवर क्लिक करते. आता बघा, इथे मला टोटल नको आहे, मला इथे फक्त जेवढे सब्जेक्ट्स आहेत त्याचा ॲव्हरेज काढायचा आहे. असं असल्यामुळे इथे आपण फॉर्म्युला बारवर क्लिक करूयात आणि फॉर्म्युला बारवर क्लिक केल्यानंतर आपला जो काही ॲव्हरेजचा रेंज आहे, ॲव्हरेजची रेंज, ती आपण इथे एडिट करून घेऊयात. तर मी इथे क्लिक करते. क्लिक केल्यानंतर माझी फर्स्ट जी आहे E4, ही माझी फर्स्ट ॲव्हरेजची रेंज आहे. बघा, फर्स्ट E4, त्यानंतर कॉमा देऊन जी सेकंड आहे ती J4. म्हणजे J4पर्यंत मला कॅल्क्युलेशन्स हव्या त्याच्यामध्ये. कॉमा देऊन मी इथे J4 लिहून घेते. बघा, J4. त्यानंतर एंटर करते. तर बघा, इथे माझा ॲव्हरेज निघालेला आहे. हा आपण फॉर्म्युलाने सुद्धा काढू शकलो असतो आणि असं सुद्धा आपण इथे क्लिक करून काढू शकतो. त्यानंतर आहे काउंट नंबर्स. आता काउंट नंबर्स म्हणजे किती नंबर्स आहेत ह्या माझ्या याच्यामध्ये, ते आपल्याला काउंट करायचे आहेत. तर क्लिक करून आपण काउंट नंबरवर क्लिक करूयात. तर बघा, इथे 7 नंबर्स ऑफ सेल माझ्या अवेलेबल आहेत. 1 2 3 4 5 6 7. ठीक आहे, अशा प्रकारे आपण टोटल किती आहेत आपले ते काउंट करू शकतो. त्यासाठी आपण काउंट नंबर्सचा यूज करतो. त्यानंतर नेक्स्ट ऑप्शन आहे आपलं मॅक्झिमम. तर मॅक्झिमम म्हणजे जास्तीत जास्त. तर जास्तीत जास्त माझा कोणता नंबर आहे याच्यामध्ये, तर बघा, जास्तीत जास्त तर मी क्लिक केलं आणि इथे मॅक्झिममवर क्लिक केलं. तर मॅक्झिमम माझी जी नंबर रेंज आहे ती 91 आहे. बघा ह्यामध्ये. आता ह्या कॉलममध्ये आपण बघूयात मिनिमम रेंज किती आहे ते. परत क्लिक करूया आणि मिनिमम घेऊयात. तर बघा, मिनिमम माझी 54 आहे. तर अशा प्रकारे आपण मॅक्झिमम आणि मिनिमम इथून कॅल्क्युलेट करू शकतो. त्यानंतर इथे आपल्याला मोर फंक्शनचं ऑप्शन दिलेलं आहे. तर आपण मोर फंक्शनचं ऑप्शनसुद्धा यूज करू शकतो इथे. तर हा मी कॅन्सल करते आणि एका दुसऱ्या सेलवर क्लिक करून घेते. आता बघा, इथे सेलवर क्लिक केलं आहे मी आणि इथे आपल्याला मोर फंक्शन्सवर क्लिक केल्यानंतर मॅक्झिमम आणि मिनिमम आणि त्याच्यानंतर अजून जे काय आपल्याला हवे असतील, सम, इफ, साईन, मॅक्झिमम वगैरे, हे आपण घेऊ शकतो. बघा, इथे फायनान्शियल, डेट, टाईम, इंजिनिअरिंग, टेक्स्ट, हे सगळं आपल्याला ऑप्शन्स अवेलेबल आहेत. आपण जी काही कोणती कॅटेगरी पाहिजे आपण सिलेक्ट करू शकतो. त्यानंतर आपण फील बघूयात. धन्यवाद.